तू कसं असं असं बरं अरे त्याची रेल्वे नाही का आता बघितलं सांगायला मका होय तर सांग माझ्या एका विचार नका विचार झाला विजा झाल्या आणि 8 दिवसांनी आपण कुठे गेलो कुठे रे मग तू तर मला सांगणार की आपण शिक्षण पुरे करून आला ते बिझनेस उघडतो दोन ठेव तुझ्या काय म्हणतो त्यामुळे आता तुझ्या काय म्हटलं तुझ्या शिकव मग तुकडे सोडून वर्षाचा नका अंकल एक भिकारी भिके घेतो ना आपला 10 रुपये मिळाल्या पुरा म्हणून लागतं जन्नला 10 रुपये मिळाले म्हणून का 20 रुपयाची आस होता अशा आमच्या सगळ्यात भीतात हेमट पैपई टाकायचा मोठा हव्याचा का श्वास मायला स्टोरी असताना तू त्याच्याकडे पुढे आणि तो स्वप्नाचा दर्जा पुढे तेव्हा तुमच्या हात पाय दिला दुसऱ्याच्या पुस्तकात घेऊ लागलोय पण आपल्या फंड बरोबर आणि दुसऱ्या संख्येमध्ये हा कोण घेतो आमच्या घेतो to dio nakal yeah